कि इस जन्म में कभी आपका गला खराब नहीं होगा। लौंग और छोटी इलायची दोनों को भून लो तवे पे। हाँ। और उसका पाउडर बना लो और उसको चाट। अशी लक्षणे असल्यास ॲलोपॅथीनुसार मुख्यत्वे अस्थमा, सीओपीडी, निमोनिया किंवा अप्पर रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन यांची रिस्टेज असते। जर आपल्याला वारंवार कफ होत असेल व तो पिवळ्या कलरचा असेल, सोबत ताप व छातीमध्ये घरघर होणे अशी काही लक्षणे असतील तर ते श्वसन मार्गाचे इन्फेक्शन असू शकते। सोबतच जर वातावरण बदलामुळे, धुळीच्या वारंवार होणाऱ्या एक्सपोजरमुळे जर आपल्याला वारंवार कफ होणे अशी लक्षणे दिसत असतील तर यामध्ये ॲलर्जिक रायनायटिसचा धोका संभवतो। अशी लक्षणे 2 वीकपेक्षा जास्त असल्यास आपण त्याकडे दुर्लक्ष न करता व घरगुती उपाय न करता आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने पुढील होणारे संभाव्य धोके टाळू शकता। व अशी काही लक्षणे असल्यास मेडिकल हॉस्पिटल छत्रपती संभाजीनगर येथे संपर्क साधून आपण आपल्या आजाराचे योग्य निदान व उपचार करू शकता। धन्यवाद।